ठीक आहे. वरचा रूफ आहे, रूफ ब्लॅक आणि रेड लाईनिंग बर्फी पूर्ण खालवर स्टिचिंग रेड. वरचं काय काय हे रेड करायचं. स्टिअरिंग आणि ते रेड ब्लॅक मध्ये ठेवायचं. रेड 20% आहे, 80% ब्लॅक 80% ब्लॅक आहे. त्या स्टिअरिंगचं खालचं हे रेड येईल. ह्याची जी हे आहे ना बॉर्डर रेड रेड येईल. तर हायड्रोकॉपी करायची ना ती सिल्वर कुठली? हा, सिल्वर हायड्रोग्राफी होईल. ठीक आहे ना. आणि इकडं काय म्हणलं इकडं काहीतरी म्हणलं कस्टमर नाही काहीतरी म्हणलं तिकडं बी करायचं काय. हे ठीक आहे ना. एवढंच आहे याच्यामध्ये, जास्त काही. पहिलं बर्फी, आता बर्फी चालू करतो त्यांची मारायला. आता ते झालं हे खोलून दे, म्हणजे काय ती त्यांची कामं त्यांना जे जे पाहिजे. हसीनों पे कितनी दफा ये डोला, फिर भी फकीरों का पहने हुए है चोला। इधर की शीशी है जहाँ भी खुल जाए, हवा में घुल जाए दिल जोगीदार फन मौला। त्यांना विचारूया कशा प्रकारे वाटलं किंवा काय त्यांचं काय मत आहे, गाडी कशी झालेली आहे. सांगा सर, तुमचं नाव सांगा. आणि माझं नाव रणजित विजय बुकपुडे आहे. मी माळशिरसवरून आलो. त्यांच्या रील इंस्टावरती पूर्ण बघितल्या आणि लाईक पण केल्या आणि तसं क्वालिटी पण वाटली. मग मी मुंबईला गेलो. मुंबईत मला काय आवडलं नाही. नंतर मी बारामतीत आलो. मला जशी गाडी पाहिजे होती त्याच्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट गाडी अशी झाली. मला आवडलं पण.